बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. राजकीय द्वेष काढण्याची जिल्हा बँक जागा नाही. राजन तेली स्वतः प्रशिक्षित दरोडेखोर आहेत, त्यामुळे त्यांनी कर्ज वाटपाचे आरोप करणं हास्यास्पद आहे. आमदार निलेश राणेंचं नेतृत्व मानत असाल तर त्यांचा सल्ला ऐका, अशा शब्दात जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी सुनावलंय. आता कर्ज घेतल्यानंतर सुद्धा जर कर्ज परतफेड करायची नाही आणि त्या ठिकाणी आपण दुसऱ्यांना दरोडेखोर म्हणणार असू, तर अशा एखाद्या प्रशिक्षित दरोडेखोराने बँकेवर अशा प्रकारचे आरोप करणं ही खरं तर हास्यास्पद गोष्ट आहे. राजकीय द्वेष, राजकीय राग मनीष दळवी म्हणून वैयक्तिक मनीष दळवीवर असेल, पालकमंत्री म्हणून नितेशजी राणे यांच्यावर असेल, तो काढण्याचा, राजकीय द्वेष काढण्याची जागा ही जिल्हा बँक नाही. खरं तर काल आदरणीय निलेशजी राणे साहेब यांनी त्या ठिकाणी एक ट्विट केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी आपली भूमिका स्पष्ट मांडली आहे. ते जर आदरणीय निलेश राणे साहेबांचं नेतृत्व मानत असतील तर त्यांनी त्यांचा सल्ला ऐकावा. राजकीय आरोप प्रत्यारोप हे राजकीय प्लॅटफॉर्मवर येऊन करावेत, कारण ही जिल्हावासियांची बँक आहे. जिल्हावासियांनी त्यांच्या कष्टातनं कमवलेला रुपया या ठिकाणी डिपॉझिट म्हणून ठेवलेला आहे.